हाय फ्रेंड्स, पॅरेंटिंग टिप्स इन मराठी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आपल्या या चॅनलवर पॅरेंटिंग टिप्स, बेबी केअर टिप्स रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. आज आपण लहान बाळांना उचकी का लागते, उचकी लागण्याची काय कारणं आहेत आणि उचकी कमी होण्यासाठी आपण उपाय काय करू शकतो हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल. तुमचे काही प्रश्न असतील, सजेशन असतील तर आम्हाला कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. लहान बाळांना उचकी लागणं ही एक नॉर्मल गोष्ट आहे. तसंच उचकी लागण्याचं असं पर्टिक्युलर काही वय नाही की याच वयापर्यंत उचकी लागेल किंवा या वयानंतर बंद होते, असं काही नाही. उचकी कधीही आणि कोणालाही लागू शकते. याचाच अर्थ उचकी ठरवून लागू शकत नाही किंवा आपण बंदही करू शकत नाही. जसं मी आधी म्हटलं की लहान बाळांना उचकी लागणं हे नॉर्मल आहे. बाळाला 1 वर्षापर्यंत सतत उचकी लागत असते, हे नॉर्मल आहे. उचकी लागणं म्हणजे बाळाची वाढ व्यवस्थित होणे. आपल्यापैकी सगळ्यांनाच हे माहीत आहे की बाळ जन्माला आल्यावर बाळाला उचकी लागते, पण खूप कमी लोकांना हे माहीत असेल की बाळ पोटात असल्यावरही बाळाला उचकी लागते. आता तुमच्यापैकी बरेच जणांना हाही प्रश्न पडेल की बाळाला पोटात असताना उचकी कशी काय लागते. तर गरोदरपणाच्या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे साधारण 4थ्या ते 5व्या महिन्यात बाळाचे अवयव तयार होत असतात आणि त्याच दरम्यान बाळ श्वासोच्छ्वास घेत असतो किंवा बाळ नुकतंच श्वासोच्छ्वास घ्यायला सुरुवात करत असतं. तुम्हाला तर माहीत आहे की बाळ गर्भजलामध्ये तरंगत असतो, म्हणजे ॲम्निओटिक फ्लुइडमध्ये असतो आणि बाळ जेव्हा श्वास घ्यायला सुरुवात करतं तेव्हा ते ॲम्निओटिक फ्लुइड बाळाच्या पोटात जातं आणि त्यामुळे बाळाचं डायफ्रॅम जे आहे ते आकुंचन पावतं आणि त्यावेळी बाळाला उचकी लागते. तुमच्यापैकी बरेच जणांना हा प्रश्न पडला असेल की डायफ्रॅम म्हणजे काय. तर आपल्या छाती आणि पोटामध्ये एक पडदा असतो, त्याला डायफ्रॅम असं म्हणतात. आणि जेव्हा डायफ्रॅमचा मसल्स आहेत त्या आकुंचन पावतात तेव्हा उचकी लागते. पण डायफ्रॅम जे आहे ते आकुंचन पावणं किंवा रिलॅक्स होणं हे आपल्या हातात नसतं. त्यामुळे उचकी कधीही आणि कोणालाही लागू शकते. तर आता पाहूया लहान बाळांना उचकी लागण्याची कारणं काय आहेत. 1. खूप जास्त आहार बाळाला एकदम दिला तर, म्हणजेच एकाच वेळी बाळाला तुम्ही खायला दिलं किंवा आईचं दूधही बाळ प्रमाणापेक्षा जास्त पीत असेल तरी बाळाचं पोट फुगून डायफ्रॅम आकुंचन पावू शकतं आणि बाळाला उचकी लागू शकते. 2. बाळ खूप जास्त हवा पोटात घेत असेल तर, म्हणजे बाळ जर बाटलीतून दूध पित असेल तर अशा वेळी बाळ दुधासोबत भरपूर सारी हवा पोटात घेतो आणि त्या हवेमुळे बाळाचं पोट फुगतं आणि त्यामुळे डायफ्रॅम जे आहे ते आकुंचन पावतं आणि त्यामुळे बाळाला उचकी लागते. 3रं कारण म्हणजे वातावरणात किंवा तापमानात काही बदल झाल्यास. काही वेळा काय होतं की बाळाच्या पोटाकडील भागाचं तापमान बदललं जातं, म्हणजेच बाळाने आधी काही थंड पदार्थ खाल्ला असेल आणि लगेचच त्यावर गरम पदार्थ खाल्ला तरीही बाळाला उचकी लागू शकते. 4थं कारण म्हणजे बाळाला एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असू शकते, म्हणजेच बाळाला जर एखादा पदार्थ सूट होत नसेल, त्या पदार्थाची बाळाला ॲलर्जी असेल तर त्यामुळे बाळाच्या अन्ननलिकेला सूज येऊ शकते आणि त्यामुळे पण डायफ्रॅम आकुंचन पावतं आणि बाळाला उचकी लागू शकते. आता ही बाळाला उचकी लागण्याची कारणं झाली. आता बाळाला उचकी येऊ नये यासाठी आपण काय उपाय करू शकतो तर ते पाहूया. बाळाची उचकी बरेचदा आपोआपच कमी होते. कधी कधी बाळाला उचकी लागली असेल तर बाळ एन्जॉय करतं, त्यामुळे उचकी थांबण्यासाठी असं कोणतेही उपाय करू नका. आपोआपच उचकी थांबेल. पण जर बाळाला उचकी येणं हे अनेक तास किंवा खूप दिवस सुरू राहिलं तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्या. बाळाला उचकी येऊ नये म्हणून याच्यावर तुम्ही पुढील 5 उपाय करू शकता. 1. ढेकर काढा. बाळाला उचकी येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर बाळाने स्तनपान केल्यावर बाळाला उभं पकडा आणि त्याच्या पाठीवर थोपटा किंवा चोळा आणि बाळाने ढेकर दिलं की नाही याची खात्री करा. जास्त जोरात थोपटू नका किंवा दाब देऊ नका, कारण बाळाचे अजून अवयव विकसित झालेले नाही आहेत. 2. बाळाला वरचा आहार देताना त्याला ताट बसवा. जर बाळ तुमचं बसू लागलं असेल तर बाळाला ताट बसूनच जेवायला द्या आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटं तसंच बसून ठेवा. त्यामुळे काय होईल की डायफ्रॅम जे आहे ते आकुंचन पावणार नाही, पर्यायी बाळाला उचकी पण लागणार नाही. 3रं म्हणजे बाळ शांत असतानाच बाळाला खायला द्या.
कारण बाळाला खूप भूक लागून बाळ रडू शकतं आणि बाळ रडत असताना भरवलं तर हवा खूप जास्त प्रमाणात पोटात जाते, त्यामुळे ही बाळाला उचकी लागू शकते. 4. बाळाला एकाच वेळी खूप जास्त प्रमाणात खायला देऊ नका. जर बाळ दूध पित असेल तर एकाच वेळी भरपूर दूध पाजू नका. थोड्या थोड्या वेळाने बाळाला दूध पाजा आणि प्रत्येक वेळी दूध पिल्यावर ढेकर काढा. जर बाळ वरचं अन्न खात असेल तरीही बाळाला खूप जास्त प्रमाणात एकाच वेळी भरवू नका, कारण बाळाचं पोट फुगून डायफ्राम आकुंचन पावते आणि बाळाला उचकी लागू शकते. 5. बाळाच्या पाठीला मसाज करा किंवा बाळाला दिवसातून एकदा टमी टाईम सुद्धा देऊ शकता, कारण बाळाच्या पाठीला मसाज केल्याने डायफ्रामवरील ताण कमी होईल. त्याचबरोबर पोटात जे गॅस असेल तर तेही टमी टाईम दिल्यामुळे निघून जाईल आणि बाळाला उचकी लागणार नाही. आता पाहूया की बाळाला उचकी लागल्यावर काय उपाय करायचे. जसं मी आधी म्हटल्याप्रमाणे बाळाची उचकी ही आपोआप थांबेल, त्यासाठी काहीही करू नका. उचकी लागल्यामुळे बाळ इरिटेट होतंय असं जर वाटत असेल तरच काही उपाय करू शकता. बाळ जर तुमचं 6 महिन्यापेक्षा मोठं असेल तर बाळाला थोड्याफार प्रमाणात तुम्ही ग्राईप वॉटर देऊ शकता, कारण ग्राईप वॉटर हे आयुर्वेदिक औषध आहे. हां, पण जर तुमचं बाळ 6 महिन्यापेक्षा कमी असेल तर बाळाला ग्राईप वॉटर देऊ नका. त्यानंतर जर तुमच्या बाळाला उचकी लागली असेल तर तुम्ही बाळासाठी पॅसिफायर वापरू शकता. बाळाने पॅसिफायर चोखल्यामुळे डायफ्रामला आराम पडेल आणि त्यामुळे बाळाची उचकी थांबू शकते. किंवा बाळासमोर वेगवेगळी खेळणी ठेवा, मजेदार गोष्टी दाखवा, जेणेकरून बाळाचं लक्ष दुसरीकडे वळेल. असं केल्याने पण बाळाची उचकी थांबू शकते. पण असे कोणतेही वेगळे विचित्र उपाय करू नका, म्हणजे जसं की बाळाच्या जोरजोरात पाठीत मारणं, हातपाय खेचणं किंवा जोरात कानात ओरडणं, असं काहीही करू नका. त्यामुळे बाळालाच त्रास होईल. बाळाला उचकी लागणं हा चिंतेचा विषय नसून हे नॉर्मल आहे. 1 वर्षापर्यंत बाळाला दिवसातून 1-2 वेळा उचकी लागू शकते. पण जर बाळाला खूप दिवसापर्यंत उचकी लागतच असेल किंवा सतत उचकी लागतच आहे तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्या. उचकी लागल्यामुळे बाळाला खूप त्रास होतोय, अनइझी वाटतंय किंवा उचकी लागल्यामुळे तोंडातून लाळ गळतेय, बाळ चिडचिडा झालाय असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा. तिथेही पॅरेंटिंग टिप्स रिलेटेड आणि बेबी केअर टिप्स रिलेटेड छोटे छोटे टिप्स दिल्या जातात, तर आपल्या त्या पेजलाही फॉलो करा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्या. थँक्यू.